नमस्कार. स्मिताज कॉर्नरमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी परत एकदा तुमच्यासाठी घरगुती उपाय घेऊन आलेले आहे आणि जो घरगुती उपाय तुम्हाला सर्दी खोकल्यामध्ये आरामदायक ठरणार आहे. जर तुम्हाला सतत कफ होण्याची समस्या होत असेल, तर तुम्हाला जर सतत कफ होत असेल, सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल, तर तुम्हाला हा घरगुती उपाय खूप फायदेशीर ठरणार आहे. तर हा घरगुती उपाय काय आहे, कसा करायचा आहे ते सांगण्या अगोदर माझी सर्वांनाच विनंती आहे की जर तुम्ही चॅनेलवरती नवीन असाल आणि आणखीनही चॅनेलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा, बाजूला असलेलं बेल आयकन प्रेस करा आणि जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळत जाईल आणि स्मिताज कॉर्नरवरती तुम्हाला घरगुती उपायसोबत वेगवेगळ्या रेसिपीज देखील पाहायला मिळतील. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जे की विनामूल्य आहे आणि याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळत असतं. तर हा उपाय काय आहे ते पाहूयात. तर इथं आपल्याला आज तमालपत्राचा उपाय करायचा आहे, जो तमालपत्राचा काढा आहे, काढा देखील म्हणू शकता. तर हा काढा जो आहे तमालपत्राचा तुम्हाला तुमच्या छातीमध्ये साठलेला कफ बाहेर टाकण्यासाठी खूप मदत करणार आहे. तर इथं 5 ते 6 पाने तमालपत्राची घेतलेली आहेत, बारीक केलेत मी त्याला हाताने आणि त्याचबरोबर अद्रक घेतलेला आहे. तर अद्रक हे 3 ते 4 इंच अद्रक आहे, त्यालाही बारीक कट करून घ्यायचं आहे. अद्रक आणि तमालपत्र याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी चालेल, काहीही हरकत नाही, त्याच्याने काहीही फरक पडणार नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला 5 ते 6 लवंगा लागणार आहेत. लवंगा देखील आपल्याला इतर इन्फेक्शन्सपासून दूर ठेवण्यास मदत करत असतात. तर याच्या अगोदर देखील मी तमालपत्राचा चहा कसा बनवायचा आणि त्याचे काय फायदे आहेत याचा सविस्तर व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर गॅस ऑन करूयात आणि गॅसवरती मातीचं भांडं ठेवूयात. त्याच्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे. मातीचं भांडं तापण्यासाठी थोडा वेळ लागतो, त्याच्यासाठी गॅस सुरुवातीला मोठा ठेवायचा आहे आणि नंतर आपल्याला गॅस मंद एकदम बारीक करून ठेवायचा आहे. तर इथं 2 ग्लास पाणी घालूयात आपण. हा उपाय आपल्याला 7 दिवसासाठी करायचा आहे आणि हे जे मिश्रण आहे ते देखील मी एक 7 दिवसांसाठी बनवत आहे. तुम्हाला जर रोज शक्य असेल तर तुम्ही रोज हे देखील बनवून पिऊ शकता, ते सगळ्यात चांगलं. आणि तुम्हाला जर वेळ नसेल, तुम्ही रोज रोज नाही बनवू शकत असाल, तर तुम्ही हा 7 दिवसांसाठी किंवा 3 ते 4 दिवसांसाठी फ्रीजमध्ये स्टोअर करून त्याचा वापर करू शकता, ते देखील तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. तर इथं आपलं पाणी उकळत आहे आणि आपल्याला ते तमालपत्र स्वच्छ धुवून घ्यायचे आहे 2 पाण्याने, जेणेकरून त्याच्यावरती काही जर धूळ असेल तर ते देखील निघून जाणार आहे. पाण्याला आपल्या एक उकळी आलेली आहे. अद्रक घालून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर तमालपत्र घालून घ्यायचं आहे आणि लवंगा घालून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकताय की सुरुवातीला तमालपत्र पाण्यावरती तरंगतात आणि पूर्ण शिजल्यानंतर पाणी तळाशी जाऊन बसतात, त्यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर हा उपाय जो आहे आपल्याला कफ तुमचा किती आहे त्यावरती डिपेंड आहे. कफ जर कमी असेल तर तुम्हाला लगेच आराम भेटेल आणि कफ जर जास्त असेल तर तुम्हाला हा उपाय 7 दिवस करावा लागेल आणि परत नंतर थोडासा गॅप देऊन परत एकदा तो 7 दिवस करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर तुम्ही पाहू शकताय की आपलं मस्त मिश्रण उकळत आहे आणि हे तमालपत्र तळाशी जाईपर्यंत आपल्याला उकळून घ्यायचे आहेत. याच्यासाठी तुम्हाला एक 7 ते 8 मिनटं लागू शकतात किंवा 10 मिनटं देखील लागू शकतात. तर तुम्ही पाहू शकताय की आपले तमालपत्र छान शिजले आहेत आणि ते तळाशी जाऊन बसलेले आहेत. तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तर इथे मी गॅस बंद केलेला आहे आणि आता या मिश्रणाला आपल्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे. कोमट झाल्यानंतर आपल्याला एका काचेच्या भरणीत याला भरून घ्यायचं आहे. तर याला आपण छान व्यवस्थित स्वच्छ काचेच्या भरणीत भरून एक 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. तुम्ही जितकं मिश्रण बनवले आणि 3 ते 4 दिवस घेऊ शकता किंवा 7 दिवस देखील 7 दिवसांचं एकदाच बनवून देखील घेऊ शकता. तर याच्यामध्ये आता आपल्याला मध घालायचं आहे. तर 2 ते 3 चमचे मध घातलेला आहे. व्यवस्थित मध घालून मिक्स करून घ्यायचं आहे. मधाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता आणि तुम्ही जर शुगर पेशंट असाल, डायबिटिक पेशंट असाल तर तुम्हाला हा मध न घालता घ्यायचा आहे. शक्यतो रोज बनवून घ्या, अतिउत्तम. नसेल शक्य तर तुम्ही असा बनवून फ्रीजमध्ये स्टोअर करून
रोज सकाळी अनुशापोटी आपल्याला हा घ्यायचा आहे आणि हा घेतल्यानंतर आपल्याला अर्धा तास काहीच खायचं नाही आहे दुसरं. तर मोठ्यांसाठी 3 चमचे हा रस रोज सकाळी आपल्याला कोमट पाण्यासोबत घ्यायचा आहे. तर इथे 3 चमचे मी रस एका ग्लासमध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1-2 कप कोमट पाणी मिक्स करायचं आहे आणि रोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला हा रस घ्यायचा आहे. तर इथं आवडीनुसार आपण एक लिंबू पिळणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर लिंबू पिळा, नाही आवडत असेल तर तुम्ही नाही पिळला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल. लिंबू देखील तितकंच आपल्याला इतर आजारांपासून प्रोटेक्शन देत असतं. तर हा रस आपला तयार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही हा घरगुती उपाय केला तर तुम्हाला नक्कीच सर्दी खोकल्यापासून आणि तुम्हाला जर सतत कफ होत असेल त्याच्यापासून आराम भेटणार आहे. उपाय तुम्ही करून बघा, अनुभव घ्या आणि मला कमेंट करून सांगा, जेणेकरून मलाही तुमच्या कमेंट्स वाचायला नक्कीच आवडतात. तर कसा वाटला हा व्हिडिओ? तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्कीच शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील त्याचा फायदा होईल. कारण सध्याची परिस्थिती गंभीर आहे. घरगुती उपाय करत राहा, स्वस्थ राहा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये.